या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। अर्चना घारेंनी दाखवली ताकद। एसटी निविदेचा गोंधळ, ठाकरे गट बीजेपी मनसे नेते एकत्र आणि अर्चना घारेंच्या उमेदवारीला ग्रीन सिग्नल। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा। राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सिंधुदुर्ग जिल्हा कार्यकारिणी आणि कार्यकर्ता मेळावा सावंतवाडीत पार पडला। यावेळी कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब यांनी आपली ताकद दाखवून दिली। सावंतवाडी मतदारसंघातील पक्ष शरद पवार यांच्यासोबत असल्याचं त्यांनी मेळावा हाऊसफुल करत सांगितलंय। पक्षाध्यक्ष शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा सावंतवाडीत पार पडला। माजी मंत्री तथा आमदार बाळासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात अर्चना घारेंनी आपली ताकद दाखवून दिली। यावेळी राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष संदीप गवस यांनी मतदारसंघातून अर्चना घारेंना उमेदवारी जाहीर करावी अशी मागणी केली। मतदारसंघातून त्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे आणि थोडाफार त्यांचा सर्वप्रथम त्याची मागणी करते त्याची कारणाही तसंच आहे। कारण आजपर्यंत आमच्या विधानसभा मतदारसंघाचा आपण विचार केला तर मला वाटतं वर्षा पालव नावाच्या एक मॅडम उभ्या होत्या। त्यानंतर रेसमध्ये आणि त्यासुद्धा अगदी सक्षमपणे रेसमध्ये असलेल्या ह्या आमच्या वर्षा अर्चनाताई घारे मॅडम आहेत। सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला या तिन्ही तालुक्यामध्ये अगदी कार्यक्षमपणे त्या काम करीत आहेत। किंबहुना एखादं काम करीत असताना कुठेतरी अडचण आली लगेच फोन रिसिव्ह करतात, लगेच त्या ठिकाणी न्याय दिला जातो। मी फक्त त्यांचं एक उदाहरण देतो। आमच्या दोडामार्गला वेदांता कंपनी आहे आणि त्या वेदांता कंपनीमध्ये कामगारांचं स्ट्राईक होतं, आंदोलन होतं, बऱ्याच कामगारांना काढून टाकलेलं होतं। तिथे स्थानिक आणि जिल्हास्तरीय बरेच राजकारणी चर्चा करण्यासाठी जमलेले होते। त्यानंतर माझे मित्र सुदेश तुळसकर, प्रदीप चांदेलकर आहेत, आम्ही सर्वजण त्या ठिकाणी गेलो। परंतु त्या ठिकाणचा जो जीएम होता, त्या ठिकाणचा जो मॅनेजर होता, तो काही दाद लागू देत नव्हता, पूर्वावरची उत्तरे देत होता। साहेब, सर्व लोक वाटच बघतायत, फक्त एकाचं इलेक्शन होऊ दे। ज्या काही लोकांच्या भावना लपलेल्या आहेत मताच्या रूपाने बाहेर पडतील। कारण सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य महिला आजच्या या परिस्थितीमध्ये जगायला लायक राहिलेल्या नाहीत, किंबहुना त्यांना लायकीचे ठेवलेले नाही। कार्यकर्त्यांच्या गर्दीनं सभागृह खचाखच भरून दाखवत पक्षफुटीनंतर सिंधुदुर्ग जिल्हा आणि सावंतवाडी मतदारसंघ शरद पवार यांच्यासोबत असल्याचं अर्चना घारेंनी दाखवून दिलंय। तर राष्ट्रवादी संपली असं म्हणणाऱ्यांना घारेंनी मेळाव्यातून उत्तर दिल्याचं मत कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्हचं YouTube चॅनल। सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाइफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग।
कोकण रेल्वे मार्गावर धावणाऱ्या गाड्या सावंतवाडी रेल्वे स्थानकावर थांबल्या पाहिजेत, यासाठी आपण आग्रही आहे. तसेच सावंतवाडी टर्मिनस देखील झालं पाहिजे. कोकण रेल्वेकडे निधी नसेल तर रत्नसिंधू योजनेतून उपलब्ध करून दिला जाईल, अशी ग्वाही शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. ते जगभरासमोर गेलं पाहिजे ही आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि त्याच्यामुळे पालकमंत्री नसलो तरी सातत्याने कोल्हापूरवर लक्ष राहील. मी रावसाहेब दानवे यांना भेटून, ते स्वतः रेल्वे राज्यमंत्री आहेत, त्यांना मी ज्याप्रमाणे सावंतवाडीला सावंतवाडीला काही गाड्या थांबवण्याच्या संदर्भात जशी विनंती केली, तसंच कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे डबे हे नवीन कोचेस कोल्हापूरच्या महालक्ष्मीला देण्याची विनंती स्वतःना केलेली आहे आणि लवकरच ते कोकण रेल्वे, सेंट्रल रेल्वे आणि माझ्याबरोबर मीटिंग ठेवणार आहे. त्यामुळे सावंतवाडी रेल्वे स्टेशनचे जे काही प्रश्न प्रलंबित होते ते मोठ्या प्रमाणामध्ये सुटायला मदत होईल. अनेक गाड्या थांबत नाहीत, त्या गाड्यांना थांबा घेण्याची सुद्धा सुरुवात होईल. आणि त्याच्याचबरोबर मला अजितदादांचे सुद्धा आभार मानायचे आहेत की आमचे चांदाचे बांधाचे 64 कोटी रुपये हे त्या ठिकाणी अखर्चित होते, ते खर्च करायला त्यांनी परवानगी दिलेली आहे. आणि रत्नसिंधूचं बजेट हे 25 कोटीवरून 100 कोटी करायला सुद्धा त्यांनी मंजुरी दिलेली आहे. एकंदरीतच आम्ही सगळी लोक अतिशय प्रेमाने एकामेकाबरोबर राहत असतो, एकामेकाबरोबर वेगवेगळ्या पद्धतीने कामं करत असतो. परंतु वृत्तपत्रामध्ये अनेक वेळेला म्हणजे फडणवीस साहेबांनी एक माझं काम अडलं होतं, स्वतः त्यांनी बोलवून घेतलं एका मंत्र्यांना आणि त्यांनी काम करायला सांगितलं. रेल्वेकडे पैसे नसतील तर मी त्याला रत्नसिंधूमधून पैसे देईन इमारत बांधायला. विसर अशी भाषा खासदारांनी वापरायची नसते. खासदारांनी मला एक फोन केला असता तरी मी ते पैसे दिले असते. आमची मीटिंगच आहे त्याच्यासाठी, काळजी करू नका. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12, आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. सावंतवाडी मतदारसंघात महाविकास आघाडीतून अर्चना घारेपरब यांना उमेदवारी द्या, त्यांना निवडून आणू असा विश्वास माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी व्यक्त केला. आपल्या त्या मावळ गावाचा सरपंच होता, अशा विविध जबाबदाऱ्या त्यांनी पुणे जिल्ह्यामध्ये घेतल्या होत्या. आणि आपल्या सिंधुदुर्गची कन्या आणि पूर्णपणे ट्रेनिंग ज्याला म्हणतो घडलेलं आहे ते शरद पवार साहेबांच्या आणि सोय मॅडमच्या विचारानं ते घडलेलं आहे. आणि आम्ही सांगितलं की आमचं पूर्ण सहकार्य राहील, सुरेशभाईंचं सहकार्य राहील, आमच्या सगळ्यांचं. आणि तशाच तऱ्हेचं सहकार्य साहेब आम्हाला आमचे जिल्हाध्यक्ष अमित सावंत ज्यावेळी आपले देत आहेत, त्याच्यामध्ये तालुक्यातील सर्व तिन्ही तालुक्याचे अध्यक्ष आपल्या गोडामार्गे जातेकर आहेत, संतोष आहेत, त्याचप्रमाणे वेगवेगळ्याचे खोल आहेत, सावंतवाडीचे कुंडलिक दळगे आहेत. या सगळ्यांचा चांगल्या तऱ्हेचं आम्हाला सहकार्य मिळतं. नाही आपल्या परीने मतदारसंघाकडे जात आहेत, भेटत आहेत आणि एक वेगळ्या तऱ्हेचा राष्ट्रवादी पक्ष निर्माण करण्याचा आमच्या सगळ्यांचा जो प्रयत्न आहे आणि हे चांगल्या तऱ्हेने आम्हाला सुद्धा तुमची या जिल्ह्याला त्यांना अनुभव आहे, पक्षाचा अनुभव आहे, यशवंतराव चव्हाणांच्या, शरद पवार साहेबांच्या विचारांचा अनुभव आहे. अशा तऱ्हेचे देश नेते म्हणून तुम्हाला आमचा इकडचा जिल्हा डेव्हलप करण्याचा आणि राष्ट्रवादी दृष्टिकोनाला जबाबदारी दिलेली आहे. मी आमच्या संपूर्ण जिल्ह्याच्या वतीने आपलं स्वागत करतो, आपलं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे पुढे साहेब महत्त्वाचा
की हा मतदारसंघ जरा कृपा करून ऐका, शांत राहा, कृपा करून शांत राहा. हा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये वेंगुर्ला, दोडामार्ग आणि सावंतवाडी तालुका येत आहे. 2 नगरपालिका येत आहेत आणि आमची अगदी मनापासून जी मागणी आहे की जशी आपल्या देशामध्ये इंडिया म्हणून आघाडी झालेली आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आहे. या महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्याचप्रमाणे शिवसेना याच्यामध्ये सहभागी आहे. शिवसेनेचा मतदार मोठ्या प्रमाणामध्ये हे नाकारून चालणार नाही. काँग्रेसचा मतदार याच्यामध्ये आहे, राष्ट्रवादीचा मतदार सुद्धा या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारचा आहे. परंतु साहेब आम्हाला या मतदारसंघाची निवड ही महाविकास आघाडीतून, कारण महाविकास आघाडी म्हटल्यानंतर सर्व पक्षाला वेगवेगळ्या ठिकाणी तिकीट दिली जाते. तर या जिल्ह्यात जर ते तिकीट असेल विधानसभेत सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचं तुम्ही सर्वांच्या मध्ये विनंती करतो की ते यावं आणि महाविकास आघाडीमधून हा मतदारसंघ शरद पवार आणि सुप्रियाताई सुळे यांनी जर मनात आणला आणि त्यांनी यांना उमेदवार त्यांना निश्चित केलेला आहे. त्यांनी हा मतदारसंघ उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी किंवा काँग्रेस पक्षाकडून आम्हाला महाविकास आघाडीतून राष्ट्रवादीला मिळावा अशा तऱ्हेची महत्वपूर्ण मागणी मी आपल्याकडे करत आहे साहेब. याची आपण करून घ्या. जर तसं झालं महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा मतदारसंघ मिळाला तर आम्ही सर्वजण निश्चितपणे आपल्या अर्चनाताई घाले, परत मॅडम आणू, सुरेशभाई देवी आमच्या बरोबर आहे, सर्वजण आमच्या बरोबर आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. सावंतवाडी मतदारसंघातून अर्चना घारेपरबे यांच्या उमेदवारीला राष्ट्रवादीतून ग्रीन सिग्नल देत त्याबाबतचा अहवाल पक्षश्रेष्ठींना पाठवणार असं विधान माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांनी केलंय. सावंतवाडी येथील कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. आपण बघितलं मुंबईमध्ये आता पोलिसांची भरती करणारे पथकावर नायब दस्तराची भरती करणारे पथकावर मुळात तुमच्या ताब्यामध्ये जो पोलीस आहे, तुमच्या ताब्यामध्ये जो तहसील विभाग आहे, तो लोकांना त्रास देतो आणि कंत्राटी लोक त्याच्यापेक्षा जास्त काहीतरी करतील. पण अशा निर्णयापासून त्याला प्रवृत्त करण्यासाठी आपल्याला वेळ कसं की रस्त्यावर त्या ठिकाणी नाव असतं. आता राज्यामध्ये आपली ही आता आघाडी आणि आघाडी असताना आदरणीय पवार साहेब, सोनियाजी गांधी, उद्धवजी ठाकरे साहेब या सर्वांना बरोबर आपण निवडणुकीला सामोरं जातो. तर या सरकारने कुठली निवडणूक लावलेली नाही, हे स्वतः कोर्टामध्ये पूर्ण निवडणुका पुढे घेण्यासाठी जातात. आणि मग त्यासाठी म्हणून आपल्याला सर्वांना या ठिकाणी कार्य करायला पाहिजे. या भागामध्ये आपल्या अर्चनाताई घारेकर या परिसरामध्ये काम पाहतात. पुण्यासारख्या जिल्हा बँकेमध्ये उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं. ते काम पाहत असताना राष्ट्रवादी पक्षाच्या कोकण विभागाचं त्यांनी काम पाहिलं. हे सगळं करत असताना मी बघितलं की प्रत्येक गावामध्ये जाऊन, प्रत्येक वाडीमध्ये जाऊन तिथल्या लोकांची विचारपूस करून पक्षाचं संघटन वाढवण्याचं काम अर्चनाताई त्या ठिकाणी करतात. तर त्यांच्या भाषणामध्ये बोलले की त्यांना कोणती व्यक्ती कोणत्या गावातली आहे, त्या गावातले प्रश्न काय याची सर्व माहिती आहे. आणि त्यामुळं आम्ही जी सहमत होत आहे
की आपली सर्वांची अपेक्षा या ठिकाणी रास्त आहे. जयंतराव पाटील साहेब म्हणले, पण शेवटी मी एकच सांगतो की आपल्याला सुरुवातीला लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं, कारण केंद्र सरकारची ही भूमिका राहिलेली आहे की त्यांना पहिल्यांदा लोकसभेची निवडणुकी लावायची आणि लोकसभेच्या माध्यमातून त्यांना केंद्रामध्ये सत्ता घ्यायची आहे आणि केंद्रामध्ये ही सत्ता त्या ठिकाणी ताब्यामध्ये घेतल्यानंतर आपोआप सीबीआय ताब्यात येतो, ईडी ताब्यामध्ये येतो, त्या ठिकाणी इन्कम टॅक्स ताब्यामध्ये येतो आणि त्याच्या जोरावर जवळजवळ डझनभर राज्य या देशामधल्या डझनभर राज्यावर ते राज्य त्या ठिकाणी करतात. लोकांचं लोकशाही मार्गाने त्यांना पाठिंबा आहे आणि मग आपल्याला आता काळजी घेतली पाहिजे की 24च्या निवडणुकीमध्ये आपल्याला इंडियाच्या नेतृत्वाखाली सर्वांना त्या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे. कोकण ही भूमी, ही फळाची फुलाची भूमी आहे, कष्टकऱ्यांची भूमी आहे, विचारवंतांची भूमी आहे, साहित्यिकांची भूमी आहे. या महाराष्ट्राला अनेक साहित्यिक, अनेक नाटककार या कोकणात दिलेले आहेत. नागपरीसारखी अनेक मंडळी त्या ठिकाणी होती, अनेक मंडळी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी केलं आहे. आणि मग या भूमीमधून खऱ्या अर्थानं जो मूळचा विचार आहे तो पुढे लोकसभेच्या माध्यमातून आपणास सर्वांना आहे. एक गोष्ट खरं की मी चिपळूणला गेलो होतो, तिथे चर्चा झाली, तिथे कार्यकर्त्याची मागणी एक आहे की आमच्यामध्ये अगोदर म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिघांच्या मध्ये तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर आपण त्या ठिकाणी समन्वय साधणं आवश्यक आहे. ती म्हणून आपली अगोदर जुळली पाहिजे आणि त्यानंतर पुढं. आणि ज्यावेळी आघाडीचं राजकारण असतं त्यावेळेस कोणाला काहीतरी द्यायचं आणि कोणाकडून काहीतरी घ्यायचं, अशा प्रकारे सर्वांना पुढे जायचं असतं. आणि त्यामुळे निश्चितच आता ते पवार साहेब, सुप्रियाताई, जयंतराव पाटील साहेब आपली ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षाप्रमाणे त्या ठिकाणी करतील. मीही माझं आव्हान त्या ठिकाणी देतो. मी खात्रीपूर्वक आज या ठिकाणी का बोलत नाही तर आपल्याला सर्वांना लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून सर्वांना पुढे जायचं. मध्यंतरी असं वाटलं की हे सरकार लोकसभा आणि विधानसभा एकत्र घेईल, पण शिंदे फडणवीस सरकारनं जे राज्यामध्ये काम केलेलं आहे, जे लोकांची प्रचंड गळचेपी केली आहे, प्रशासनावर प्रचंड दबाव आणलेला आहे आणि कुठलाही निषेध न पाहता काम करताय, याची नाराजी आहे ही त्या ठिकाणी लोकसभेवर जाईल आणि त्यातून भारतीय जनता पक्षाला फटका बसेल अशा प्रकारचा स्वतंत्र रिपोर्ट हा भाजपकडे त्या ठिकाणी गेला असल्यामुळं ही मंडळी आता फक्त लोकसभेची निवडणूक घेतात अशा प्रकारची परिस्थिती. आता त्याचा काही लोकांनी अर्थ काढला की रस्त्यावरचे गेले असं नाही, त्यांनी माझं स्वागत रस्त्यावर. मी त्याला विनंती केली की वेळावर आपलं आलं पाहिजे. ठीक आहे, प्रत्येकाचा विचार हा वेगळा त्या ठिकाणी असतो. काही मंडळी राजकीय दृष्ट्या काही हेतून त्या ठिकाणी जातात, पण मला खात्री आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना या विचाराच्या पाठीशी आपण समजून आहोत. आम्ही जे सांगून त्याने अपेक्षा व्यक्त केलेली आहे, आम्ही संस्थेच्या कामावर घालू. शेवटी लोकसभेला जर या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार त्या ठिकाणी असेल तर आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी विधानसभेच्या माध्यमातून आपल्याला आपले मतदारसंघ हे आपल्या पदरात पाडून त्या ठिकाणी घेतले पाहिजे. आणि मला खात्री आहे की सर्व पक्षांना, तिन्ही पक्षांना कळलेलं आपल्या की एकमेकाला बरोबर दिल्याशिवाय पर्याय नाही. कारण ज्या भारतीय जनता पक्षाचं सरकार आज केंद्रामध्ये आहे त्यांची सुद्धा स्वतःची सत्ता आज सर्व 100% त्यांच्या पक्षावर, त्यांच्या खासदारावर आहे. आणि म्हणून परवा सुद्धा त्यांनी त्यांच्या पक्षाच्या सर्व नेत्यांची, गटागट नेत्यांची बैठक घेतली, कित्येक वर्षांतर घेतली. इंडियाला जशी जशी गती मिळत चालली तसं त्यांच्या गोष्टी लक्षामध्ये आल्या. आज देशामध्ये राजकीय वातावरण हे पूर्वगामी विचारांना पुढे जात आहे. त्या विचाराच्या पाठीशी आपण सर्वांनी राहावं. ज्यांना नियुक्त्या दिल्या त्यांनी चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी करावं. ज्यांनी प्रवेश केला त्यांचं स्वागत करत असताना त्यांचा सन्मान पक्षामध्ये रंगला जाईल आणि चांगल्या प्रकारचं काम निश्चित आपण करू. आपण सर्वांनी आतापर्यंत साथ आणि सहकार्य दिले, असंच सहकार्य आपण इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा द्यावयाची त्या ठिकाणी करतो. भौगोलिकदृष्ट्या कोकणामध्ये वाडी वस्तीवर जाणं हे तसं आणतो आणि तरी सुद्धा आपले सर्व कार्यकर्ते अर्थात त्या ठिकाणी जातात. बहुतांश आपली मंडळी चाकरवाडी त्या ठिकाणी मुंबईला आहे. गणेश उत्सवाच्या निमित्ताने येतात मंडळी, शिमगोत्सवाला येतात. येत असताना बहुतांश आमच्या मार्गाने सर्व मंडळी कराड मार्गे येतात. कारण मुंबई पासून राजापूरपर्यंत रस्त्याचं कामच झालेलं नाही. नुसत्या घोषणा केल्या जातात
महाराष्ट्राचे बांधकाम मंत्री सुद्धा आले, त्यांनी घोषणा केल्या, पण लोकांना अतिशय हाल अपेक्षाचं सामोरं आणि मग तो रस्ता होणं सुद्धा गरजेचं आहे. त्यासाठी सुद्धा आपण सातत्यानं लक्ष हे राहिलं पाहिजे. चांगला रस्ता झाल्याशिवाय डेव्हलप झाल्याशिवाय उपयोग नाही. कारण पूर्वी परिस्थिती वेगळी होती की आपण वर्षातून 2 वेळा इकडे यायचे, शिंगोत्सवाला आणि त्या ठिकाणी निघतो. पण अनेकांची वाहनं झाले, दरवर वाढलेले आहेत. चांगल्या प्रकारचा न्याय दिलेला आहे. गाडगे साहेबांनी उल्लेख केला. विशेषतः शासकीय खर्चानं आंबा असेल, नारळ असेल, काजू असेल याची रोपाची लागवड करायची, त्याची जोपासना करायची. आणि त्यामुळे घरात जगामधल्या आंबा उत्पादक जे भाग आहे त्या भागामधून जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये आंबा मोठ्या प्रमाणात यायला मदत होती. मला आदरणीय पवार साहेबांनी राज्याच्या सरकार आणि पणनची जबाबदारी दिली होती. आणि पणन विभागाच्या वतीनं जर आपण पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या काही आंबा उत्पादकांना आम्ही पुण्याच्या भागामध्ये स्टॉल देण्याची भूमिका घेतली की त्यांच्या आंब्याला चांगला करू. अशा प्रकारचे काही निर्णय माननीय पवार साहेबांनी घेतले. तोपटी वादळ आलं, पहिल्यांदा पवार साहेब कोकणामध्ये जाऊन आले. मी या भागामध्ये मंत्री म्हणून त्या ठिकाणी आलो. अनेक त्या ठिकाणी एमएससीबीचे काम सगळे वागले होते. झाडं उडवून पडले होती, घरं उडून त्या ठिकाणी गेली होती. त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम आपण त्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं. आज आपण बघतो राज्यामध्ये आरोग्याची परिस्थिती काय ज्याचा अनेकांनी उल्लेख केला. नांदेड सारख्या शहरामध्ये एका दिवसामध्ये 30 लोक जबाबदार. माननीय मुख्यमंत्री मुलांच्या जिल्ह्यामध्ये 24 लोक 24 तासात जबाबदार. आणि सरकार काय सांगतात? सरकार असं म्हणते की ते जास्त आजारी होते, असं घडणारच. हे उत्तर अपेक्षित नाही. काही खासदार मंडळी त्या ठिकाणी तिथल्या ड्रीलला टॉयलेट स्वच्छ करायला हे अपेक्षित नव्हतं. तिथं जाऊन त्यांनी पाहणी करायला पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं दावा केला असून याबाबत माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांना विचारलं असता ते काय म्हणाले पाहूया. या राज्यामध्ये कृषी न्यायालयापासून कार्यरत पहिली 15 वर्ष या महाराष्ट्रातल्या या पक्षाच्या माध्यमातून मध्यंतरी भाजप सेनेचं सरकार आहे. 19 साली आदरणीय पवारसाहेब, सोनिया गांधी, उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून महाविकास आघाडी शासन आलं. परंतु नंतरच्या काळामध्ये कोरोना कमी झाल्यानंतर शिवसेनेमधला एक गट त्या ठिकाणी केला आणि त्यांनी भाजपच्या मदतीनं देशामध्ये राज्यामध्ये सरकार स्थापन केलं. नंतरच्या काळामध्ये सुद्धा राष्ट्रवादीमधला एक गट त्या ठिकाणी केला आणि ते सत्तेमध्ये सहभागी झाले. मूळ आमचा पक्ष आहे आणि त्या पक्षाचे संघटनाच्या दृष्टीनं या ठिकाणी आज हा मेळावा सुरू केला. गेल्या आठवड्यामध्ये रत्नागिरीचा मेळावा आज या ठिकाणी हा मेळावा आम्ही या ठिकाणी आयोजित केला आहे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. अनेकांनी पक्षात काम करण्याची भूमिका घेतली. त्या सर्वांचंही आम्ही या ठिकाणी स्वागत. ज्यावेळेस आघाडीचे शासन सत्तेवर असेल, 3 असतील 4 पक्ष असतील, त्यावेळी प्रत्येक पक्ष त्या ठिकाणी आपला दावा करतो. परंतु मुळामध्ये असं दिसते चित्र की राज्यामध्ये सुरुवातीला लोकसभेच्या निवडणुका होत्या आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर मग या विधानसभेच्या निवडणुका होत्या. पण आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचं चांगल्या प्रकारचं कार्यकर्त्यांचं जाळं आहे, ज्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे, अशा प्रकारच्या जागेवर आम्ही त्या ठिकाणी हक्क सांगणार आहोत. आणि निश्चित तिन्ही पक्षाच्या विचारातून महाविकास आघाडी या ठिकाणी राज्याच्या 24च्या निवडणुकीत आपल्याला तेच म्हणलं की आम्ही जो एकंदर प्रत्येक मतदारसंघामध्ये उत्साह दिसतो त्या मतदारसंघाची नावं त्याचा उल्लेख करून आम्ही त्या ठिकाणी आमची सर्व ज्येष्ठ निर्णय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात.
नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. महाविकास आघाडीत सगळंच शिवसेना ठाकरे गटाला हवं असेल तर आम्ही झेंडे लावायला आलोत का, असं विधान करत सावंतवाडी मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटला पाहिजे अशी मागणी जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी केली आहे. मिळणाऱ्या मंत्रिपदावर लाथ मारून केवळ आदरणीय शरद पवारांची निष्ठा कशी असावी याचं उदाहरण सगळ्या लोकांसमोर ठेवलं. आणि आज शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीसाठी जे इथे उपस्थित राहिले ते राज्याचे माजी सहकार मंत्री, आपले नेते आदरणीय आमदार बाळासाहेब पाटील साहेब यांना आपण त्यांनी दाखवलेल्या निष्ठेविषयी एक कौतुकाची भावना म्हणून प्रचंड टाळ्याच्या कडकडाट तिथं स्वागत करून ही निष्ठा अशी सध्या दाखवणं हे सध्याच्या राजकीय आयुष्यात फार दुर्मिळ झालेलं आहे. आणि अशी काही लोक आहेत म्हणूनच आजचा समाज आणि आजचं राजकारण जिवंत आहे. आज या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले राज्याचे माजी सहकार मंत्री आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय श्री बाळासाहेब पाटील, या विधानसभा मतदारसंघाच्या अध्यक्ष आणि कोकण विभागीय महिला अध्यक्ष अर्चनाताई घारे, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पक्षाचे निरीक्षक श्री शेखरजी माने, आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रवीणभाई भोसले, महिला काँग्रेसचे अध्यक्ष उदिताई राणे, युवक काँग्रेसचे अध्यक्ष विशाल जाधव, युवतीचे अध्यक्ष सावली पाटकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व तालुका अध्यक्ष, पक्षाच्या विविध सेलचे जिल्हाध्यक्ष, प्रांतिक सदस्य, सर्व पदाधिकारी आणि आपण सर्व पत्रकार, आज बऱ्याच लोकांनी मगासपासून ही भावना व्यक्त केली की कुठेतरी अर्चनाताईंना प्रतिनिधित्व मिळावं म्हणून आपण सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे. आणि या त्यांच्या भावनेशी 100% मी सहमत आहे. आज 3 मतदारसंघ या जिल्ह्यात येतात. 3 मतदारसंघात सध्या अशी परिस्थिती चालली आहे की प्रत्येक ठिकाणी शिवसेना म्हणते की आम्ही उभे राहणार. खासदार शिवसेनेचा, आमदार शिवसेनेचे, जिल्हा परिषदला शिवसेनेला तिकीट जास्ती पाहिजे, पंचायत समितीला शिवसेनेला तिकीट जास्ती पाहिजे. मग राष्ट्रवादी पक्षाने करायचं काय? तर मला तुम्हाला सगळ्या व्यासपीठावर ही विनंती करायची आहे की आम्ही त्यांची चाकरी करायला इथे राजकारण करत नाही आहोत. सत्तेचा वाटा आणि तिकिटांचा वाटा आम्हाला तेवढ्याच प्रमाणात मिळाला पाहिजे हे आज तुम्हाला या व्यासपीठावर सांगतो. महाविकास आघाडी जर तुम्ही म्हणत असाल, महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांच्या मतांची जर तुम्हाला गरज असेल, लोकसभेला तुम्हाला विनायक राऊत साहेब जर खासदार परत हवे असतील तर महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांच्या मतांची जरुरी तुम्हाला तेवढीच आहे. आज कुठल्याही राजकीय पक्षाची ताकद पूर्वी एवढी राहिलेली नाही आहे. प्रत्येकाला कुठे ना कुठे तडजोड करायची काहीतरी गरज आहे. आणि अशा तडजोडी करत असताना अशा परिस्थितीतही तुम्ही जर असंच सांगणार असाल की सर्व काही आमच्याचकडे आणि तुम्ही फक्त आमचे झेंडे उचलायला फक्त या, तर तसं होणार नाही. आपल्याला साहेब कधी कधी वेगळा विचार करायला लागेल, याचा आपण विचार करायला पाहिजे. हे जे कार्यकर्ते सगळे काम करतात, आज दोडामार्ग तालुक्यापासून देवगड तालुक्यापर्यंत, वैभववाडी तालुक्यापर्यंत आज इथे लोक सामान्यवाडीत आलेली आहेत. यांच्या मताला सुद्धा कुठेतरी आपल्याला आदर करायला पाहिजे. आज हे एवढे कार्यकर्ते सगळं घरात धार्मिक कार्य असताना सुद्धा संख्येने उपस्थित राहत आहेत. या प्रत्येक कार्यकर्त्याची
त्याच्या मागे आज कुठेतरी 5-10 मतांची वेगळी आहे. मग याचा विचार आपण करणार नाही लटकावून. केवळ आपण म्हणाला मगाशीच की बाबा महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते याच्यात लक्ष घालतील आणि ते निर्णय घेतील. पण पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून माझं कर्तव्य आहे की सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीलाच मिळाला पाहिजे आणि राष्ट्रवादीच्या उमेदवार या अर्चनाताई घालेच असतील असं जिल्हाध्यक्ष म्हणून माझी तुमच्याकडे मागणी आहे. आणि नव्हे तुमच्याकडे हट्टच आहे. नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी नाराजी जिथून व्यक्त होईल त्याला साडेपाला उत्तर द्यायला लागेल हे मी तुम्हाला आज सांगतोय. त्याच्यामुळे माझ्यानंतर तुमचं भाषण आहे. तुम्ही आता हे सांगून आम्ही ऐकणार नाही की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते निर्णय घेतील. तुम्हीच आमचे वरिष्ठ आहात. निर्णय तुम्हालाच घ्यायचा आहे. या व्यासपीठावरून तुम्हाला हेच जाहीर करायचं आहे की अर्चनाताई याच आमचे उमेदवार असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच उमेदवार असेल हे तुम्हाला जाहीर करायचं आहे. तुमच्या कुठल्याही प्रकारचा दबाव मी आणत नाहीये. पण एक विनंती तुम्हाला करतोय आणि बाळ हट्ट समजा पण हट्ट तुमच्याकडे व्यक्त करतोय. तुम्ही याच्या पुढे आमचा विचार करावा, या कार्यकर्त्यांचा विचार करावा. आज इकडे एवढ्या मोठ्या संख्येने तुम्हाला मगाशीच पत्रकारांनी विचारलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काय शिल्लक आहे किंवा किती लोक गेली आहेत. तुम्ही फार छान आणि समर्पक उत्तर दिलं. त्याचं तुम्ही आता वाचलं. आज एवढ्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित राहिल्यानंतर तुम्हाला आणि मला लोकांना उत्तर द्यायची गरजच राहिलेली नाहीये. लोकच लोकांना उत्तर देतील की किती मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा शिल्लक आहे. हे आपण आमच्या वरिष्ठांना जाऊन सांगावं. शेखर माने साहेब, आपण जयंत पाटील साहेबांच्या जिल्ह्यातले आहात. आपण आता इथे फार छान भाषण केलं. पण इथे जी परिस्थिती आहे, कधीतरी आम्ही मुंबईला यायला कमी पडत असू, तुमच्यापर्यंत पोहोचायला कमी पडत असू, पण इथे जी परिस्थिती आहे, इथली जी भावना आहे लोकांची, या तुम्ही आमच्यासाठी जयंत पाटील साहेबांपर्यंत मांडल्या पाहिजेत, आदरणीय पवार साहेबांपर्यंत मांडल्या पाहिजे. आणि याच्या पुढचा मी अजूनपर्यंत काय सांगतो, तुम्ही मला किती वेळा तुम्ही सांगणार की राष्ट्रवादीचा उमेदवार असेल. जोपर्यंत उमेदवारी मिळत नाही तोपर्यंत आम्ही हेच सांगणार की सावंतवाडीचा मतदारसंघ हा राष्ट्रवादीकडे जायला पाहिजे आणि हे कायमस्वरूपी आम्ही सांगत राहणार. तर हा आमचा हक्क तुम्हाला पूर्ण करायला लागेल. तुमच्या भाषणातून मला अशा समर्पक उत्तराची अपेक्षा आहे. मला सांगत या सगळ्या कार्यकर्त्यांना तुमच्या उत्तराची वाट बघतोय आणि त्याच्यासाठीच माझे 2 शब्द मी लवकर आटोपते घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12, आपलं घर, समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर, समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 2850 14 11 67. अधिकारी म्हणून सांगतायत ना हे लोक. तुम्हाला जे तांत्रिक आलंय, काहीतरी मेल वगैरे काहीतरी आलं असेल ना की कॅन्सल झाली निविदा, ते तर तुम्ही डिटेल दाखवा ना लोकांना. म्हणजे लोकांचे ह्याची जे अधिकार तुम्हाला दिसतात, लोकांचे अधिकार का नाही दिसत? अधिकार त्यांचे अधिकार काय सांगतो ते व्यवस्थित ऐकून घ्या. तुम्हाला आरडाओरड करायचं तर बिंदास करा. तुम्ही त्यांच्या अधिकारांना सांगताय. त्यांनी मी काय सांगतो, मी एक वाक्य पूर्ण केलं मॅडम. निविदा रद्द करू शकतो असं ते म्हणतात. मी एक वाक्य पूर्ण केलं मॅडम, पूर्ण बोललेलं नाही. समजून घ्यायचं. समजून घेणार नसला बिंदास लढा. मला चॅलेंज करू नका. सांगा ना, आम्ही ऐकतोय ना. करत नाही. तुम्ही मला सांगता यांचे अधिकार मला सांगताय, तुमचे अधिकार सांगत नाही, सांगायचं नाही. त्यांचा अधिकार आहे कधी मी सांगतोय, पूर्ण करतोय. पटत असेल तर घ्या, नाहीतर बिंदास मांडणं करा. बोला बोला समजलं का? बोला. तुम्ही आलाय, महिनाभर प्रोसिजर केला, आम्हीच पीसीसी पूर्ण करून दिली पोलीस स्टेशननं. बरोबर आहे का? आम्हाला जर प्रॉब्लेम असता तर आम्ही सहकार्य केलं असतं का? थांबा, ऐका, सगळं व्यवस्थित ऐका.
आता 60 मला जेवढी माहिती भेटली त्यामध्ये 60 स्टॉल साठी निविदा मागवली बरोबर. कोणाला ऑब्जेक्शन असेल तर तिथं सांगा मला, हे चुकीचं आहे. त्यापैकी 220 बरोबर आहे, 220 लोकांनी त्यामध्ये निविदा भरलेली आहे. ठीक आहे, शेवटपर्यंत निविदा काढायचा अधिकार आहे आमचा आहे, हे मान्य आपल्याला. ओके ठीक आहे, इथंपर्यंत ओके. आता एक तांत्रिक अडचण तयार झाली हे मान्य करतायत, आपल्याला पण मान्य आहे. टेंडर काढून झालं ना, आम्ही टेंडरला आक्षेप घेतो. टेंडर काढून फॉर्म भरून पूर्ण झाले, पण रिझल्ट लागायच्या वेळी हे अडचण करताय. परीक्षा झाली, ऐकून घ्या, तुमच्या 60 लोकांचा नंबर लागला. आता निविदामध्ये प्रॉब्लेम आहे हे यांनी सांगितलेलं आहे, बस तुम्हाला मान्य नाही. ओके बरोबर सांगितलं आहे. मी एक्सेस का आहे, मी एक्सेस का आहे, मी ऑब्जेक्शन घेऊ शकतो की नाही घेऊ शकतो. तुम्ही घ्या ना, आम्ही कुठे नाही म्हटलं. अहो मी काय सांगतो, अरे ऐक ना दादा, अरे तुम्हाला मी तुम्हाला काय सांगतो ना ते समजत नाहीये. मी काय सांगतो, मी पण तुमच्यातला एक आहे, समजून घ्या. 60 लोकांचा नंबर आला, मागचे बरोबर करू नका, त्याला ऐकायचं बाहेर थांबा. 60 लोकांचा नंबर आला. ठीक आहे, तुमचा त्यात आला नाही असं समजा, मी काय बोलत नाहीये. हा 61 हवा किंवा 62 हवा तुमचा नंबर झाला नाही 60 लोकांच्या. तुम्हाला काय वाटणार, अरे ते उद्या केलं असतं तर बरं झालं असतं. साहजिक वाटणार आहे की नाही. अमाऊंट टाकलेलीच आहे ना, हायेस्ट अमाऊंट असेल त्याला भेटणार. दोन दिवस झालं, मग आम्हाला अंधारात का ठेवलं साहेब? तोडामारून लोक आलेले आहे. आठ टोल आम्ही फिरतोय आणि आयत्या वेळी रद्द कशी काय करतात साहेब? आमच्या भावनांचा विचार करा, आमच्या भावनांचा विचार करा ना. हे बघा, टेंडर सिस्टम काढली आहे त्यांनी. सगळ्या लोकांनी कागदपत्रांसाठी फार मेहनत घेतली आहे, अनेक पैसे गेलेत. आता हे सांगतात की आमचं टेंडर आम्ही कॅन्सल करणार आहोत म्हणून. हे टेंडर जी आता निघालेली निविदा आहे ती कॅन्सल करणार आहेत. मग मला सांगा, आता सांगतात 2 दिवस आगाऊ आम्हाला ती सूचना मिळाली, मग हे आत्ता दाखवतात. आज 2 वाजेपर्यंत आम्ही बाहेर बसलोय, ते सांगतात 2 वाजलेत, 2 मिनिट राहिलेत, 3 मिनिट राहिलेत. मग तुम्ही एक ऍडव्हर्टाइजमेंट म्हणून लावायला हवं होतं. प्रत्येकाचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत त्यांच्याकडे, त्यांनी इन्फॉर्म करायला हवं होतं की अशा अशा काही कारणास्तव तांत्रिक की आमची निविदा कॅन्सल करत आहोत. तुम्ही आता जेव्हा पेटी ओपन करणार, जे सील केलेलं आहे, त्यावेळी जर तुम्ही असं सांगताय तर हे साफ चुकीचं आहे. मग पोलीस आहेत ते सांगतात की तुम्ही त्यांचं निविदा ते कधी रद्द करू शकतात. मग सामान्य माणसांच्या अधिकारांचा काय विषय आहे? काहीतरी तोडगा निघाला पाहिजे. याच्यावर एकच मत आहे, जर तुम्ही अशा प्रकारे निविदा जेव्हा ओपन करायच्या वेळी कॅन्सल करत असाल तर एसटी मंडळाने कुठल्याही बस स्थानकावरती निविदा काढू नये. तसं त्यांनी लेखी स्वरूपात द्यावं प्रत्येकाला. आणि जो खर्च झालेला आहे कागदपत्रांसाठी म्हणा, जे काही आहे तो सगळा त्यांनी द्यावा. ते म्हणतात आम्ही फक्त बयाना रक्कम देणार. बयाना रक्कम आम्हाला नकोय. 500 रुपये फॉर्म फी आहे, 90 रुपये टॅक्स घेतलेला आहे, तोही त्यांनी रिटर्न करावा. देवगड एसटी स्टँड आहे तसं आता ते सांगतात, कारण त्याचे डिटेल त्यांच्याकडे आहेत, आम्ही नाही सांगू शकत. मॅडम कुठून आला तुम्ही? आम्ही फोंडाघाटवरून आलो आहे. कुठली निविदा होती, कुठली पडलेली? टेंटिंगसाठी फोंडाघाट. आता अचानक नाही म्हणून सांगतात. आता एवढं 2 दिवस आम्ही आता कागदपत्र जमा केले ग्रामपंचायतीमध्ये जाऊन वगैरे, आणि परत त्यानंतर येण्यात जाण्याचा खर्च तो आता आम्हाला कोण देणार? आणि आम्हाला नाही म्हणतायत ना ते.
ह्याला जबाबदार कोण आता? आमची लहान लहान मुलं पण आहेत ना घरी, या गोष्टी आम्ही धावपळ करतोच आहे ना. 4 दिवस झाले, मग आम्ही काय करायचं आता सांगत नाही. खर्च आमचा खूप झालाय 4 दिवसात. कागदपत्र गोळा करायला किती खर्च झाला असेल, त्याचं कोण देणार? खर्च आलेला आहे सर या कागदपत्रांसाठी आतापर्यंत, आणि हे आयत्या वेळी सांगा टेंडर कॅन्सल होणार, असं नाही होऊ शकत ना. आम्ही देवगडवरून आलोय, ही 4थी फेरी आहे आमची. त्यांनी सांगतात आता नाही म्हणून होणार, असं नाही ना. टेंडर ज्या लोकांचे आहेत त्यांचे फोडावेत, त्यांनी आता पब्लिक आहे त्यांचं फोडावेत आणि टेंडर आता यांनी आम्हाला सांगितलं की आज दुपारी 3 वाजता आम्ही टेंडर फोडणार आहे म्हणून, आणि आता सांगतात आमच्याकडे स्टाफ अवेलेबल नाही आणि आम्ही टेंडर फोडू शकत नाही, आम्ही 4 दिवसांनी टेंडर फोडणार. मग हे योग्य आहे की अयोग्य? एवढी लोक आपला खर्च करून थांबली आहे तिथे. आपला खर्च करून थांबायला सांगितलं होतं 3 वाजता आम्ही ओपन करणार आहे अशी त्यांची प्रतिक्रिया होती, पण आता ते त्याला नकार देत आहेत. त्यामुळे योग्य ती कारवाई करून टेंडर ओपन करून घ्यावं अशी आमची विनंती आहे ग्रामस्थांची. कारण नाही म्हटले 250 ते 300 ग्रामस्थांनी टेंडर भरलं आहे आणि ते इथे दुपारपासून तात्काळ थांबले आहेत, आणि जेवण खर्च सगळा त्यांचा झालेला आहे, आणि आता हे सांगतात की आम्ही टेंडर ओपन करणार नाही. हा कुठला न्याय आहे? हा, आमची मागणी आहे टेंडर इथेच ओपन करा, कोणालाही म्हणजे आमची कोणतीही हरकत नाही, आमच्यात काही रागरोष भेदभाव नाही. गणेश हळदिवे, फोंडाघाट. बोलतो आमची तुम्ही सांगतात काय, फक्त तुम्ही घेतलेली रक्कम सगळे कागद सहित आमचे पैसे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 222 पेक्षा जास्त या एस टी डेपो जे आहे, म्हणजे जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व एस टी डेपो आहेत त्या एस टी डेपोमध्ये जे जनरल स्टोअर असेल, झेरॉक्स सेंटर असतील किंवा विविध स्टॉल आहेत, यांच्या 220 पेक्षा जास्त निविदा होत्या, आणि त्या निविदा
या आज ह्या जाहीर केल्या होत्या एसटीने आणि त्या निविदा आज खोलण्याचा शेवटचा दिवस होता आणि खोलण्यासाठी हे सगळं जे निविदाकार इथे उपस्थित झाले आणि या निविदाकारांनी उपस्थित झाल्यानंतर त्यांना त्यावेळी सांगण्यात आलं की ही निविदा तांत्रिक कारणामुळे रद्द करण्यात आली. त्यामुळे निविदाकारांनी हा गोंधळ सुरू केलेला आहे. आपण ह्या एसटी वर्कशॉपच्या इथे आहोत आणि अधिकारी देखील आहेत. अधिकारी ना हे सगळे निविदाकार आहेत धारेवर धरत आहेत. नेमकं काय झालं, कशासाठी रद्द केल्यात, आम्ही एवढा खर्च केलाय, कागदपत्र एवढे गोळा केले आणि एवढा आम्हाला मनस्ताप सहन करावा लागलाय. जायला यायला जो खर्च झाला मोठा त्याचे पैसे कोण देणार आणि पुन्हा जर कागदपत्र मागवलात तर आम्हाला तो भुर्दंड लागणार आणि एवढा मोठा खर्च आम्हाला सहन करावा लागतो, तो कोण देणार, याला जबाबदार कोण, असा एक सवाल ते एसटीचे हे निविदाकार आहेत हे अधिकाऱ्यांनी येथे विचारत आहेत. या दृष्टिकोनातून हा जो गोंधळ सुरू झाला त्यापूर्वी लगेचच कणकवली पोलीस निरीक्षक अमित यादव हे देखील इथे दाखल झाले आहेत. त्यांनी या निविदाकारांना समजावण्याचा प्रयत्न केला आहे असं आपल्याला दिसतंय. अजूनही हा गोंधळ सुरू आहे. एकंदरीत आपण जो पाहतो तुम्ही निविदा भरली होती या ठिकाणी आणि बरेच जण आहेत हे इथे निविदा भरलेले आहेत. काही निविदाकारांची आपण बोलणार. तुम्ही निविदा भरलेली या ठिकाणी निविदा भरलेली हो भरली आहे. कुठे भरलेली, किती भरलेली आणि काय सांगतात? चरळा इथून मी इलेक्ट्रॉनिक अशी भरलेली आहे. काय सांगतात कारण? आता ते कारण सांगतात ते आता काही स्पष्ट अजून कळलेलं नाही त्यांचं. रद्द करण्याचं वगैरे काय म्हणतात आहेत. गोंधळ सुरूच आहे. पोलिसांना देखील पाचारण करण्यात आलेलं आहे आपण पाहतो आणि सर्व निविदाकार हे आता जाब विचारत आहेत या एसटीच्या अधिकाऱ्यांना. ही लाईव्ह दृश्य आपण कोकण सात लाईव्हच्या माध्यमातून पाहत आहोत. हा सर्व जो गोंधळ आहे तो सर्व सुरू आहे येथे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. तुमच्यासाठी मी 24 तास काम करायला तयार आहे, फक्त तुमची साथ हवी, असं मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारेपरव यांनी व्यक्त केलं. तर शरद पवार यांनी फक्त लढ म्हणावं, आपली तयारी आहे असं विधान त्यांनी केलंय. पाहूया. मगासपासून अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये आज हा कार्यकर्ता मेळावा संपन्न होत आहे. मनाला खूप आनंद झाला हे सगळं वातावरण बघितलं आणि असं वाटलेलं की किती जण येत आहेत किती नाही, कारण आता माळवत चालू आहे सगळीकडे, प्रत्येकाच्या घरी काही ना काही कार्यक्रम आहेत. पण मोठ्या संख्येने 50% आमच्या महिला पण आल्यात, त्यामुळे तुमचं महिलांना मी अभिनंदन करते. आमच्या बऱ्याच महिला घरातलं काम उरकून आल्यात, काही जणांच्या घरी कार्यक्रम होते त्यामुळेच मोठ्या संख्येने आलेले आहेत. खरं तर आपण सगळे बघतो आताचं राजकारण कोणत्या थराला गेलेलं आहे. टीव्ही लावला की कोण कोणाला काय बोलेल सांगता येत नाही आणि अतिशय वाईट राजकारण आज हे जे केंद्रातलं सरकार बीजेपी सरकार करतंय, फोडाफोडीचं राजकारण, दहशतवाद्याचं राजकारण, वॉशिंग मशीनचं राजकारण. त्यांच्याकडे माणूस गेला की अगदी स्वच्छ होतो. किती भ्रष्टाचार असू दे, ईडी असू दे, सीडी असू दे आणि काय असू दे, सगळ्यामध्ये तो एकदम स्वच्छ होतो आणि स्वच्छ कॅरेक्टर होता. असं हे वॉशिंग मशीनचं राजकारण आहे आणि हे केंद्रातलं सरकार दिशाभूल करत आहे आणि अशा वेळेला सर्वसामान्य जनतेमध्ये प्रचंड रोष आहे. आज आम्ही फिरत असतो साहेब तेव्हा बघत असतो की तळागाळातल्या लोकांच्या प्रतिक्रिया बघतो. आमच्या महिला वैतागलेल्या आहेत अक्षरशः, म्हणतात की एवढी महागाई झालेली आहे, आम्ही घर कसं चालवायचं. आमच्या महिलांचं म्हणणं आहे की आम्हाला नेहमीचं किराणा भरायचा असेल किंवा जे पूर्वीचे पैसे जे पुरत होते ते आता पुरत नाहीये. परवा आमच्या दोडाबागच्या महिलांकडे मी गेलेले. दोडाबागमध्ये तर आमच्या महिला पाण्याची बाटली घेऊन नगर परिषद मध्ये गेलेल्या आहेत. गढूळ पाण्याची बाटली. आमच्या सेजनताई आल्यात का? सेजनताई आल्यात ते. तर ह्या सगळ्या गढूळ पाण्याची बाटली घेऊन गेलेल्या आणि 8 महिने झाले त्यांना गढूळ पाणी येत होतं.
महिलांनी कुठेतरी रस्त्यावर उतरण्याची गरज आहे. आज आपण भांडल्याशिवाय आपल्याला काही मिळणार नाहीये. त्यामुळे महिलांवर सगळ्यात मोठी जबाबदारी आहे आणि महिलांनी जर काही ठरवलं तर त्या बदल करू शकतात, त्या काम करू शकतात. आणि आज आमच्या ज्या महिला आहेत त्या मोठ्या संख्येने आहेत. तर महिलांना मी तेच विनंती करते की तुमचे जे भागातले प्रश्न असतील, प्रॉब्लेम्स असतील, तुम्ही फक्त तुमच्यापुरतं नाही, त्या बोलायला शिका, मांडायला शिका, मैत्रिणींबरोबर बोला आणि त्या भांडायला शिका. आणि निश्चित पुढच्या काळात महिला बदल करतील असा विश्वास मला वाटतो. खरं तर आपण टीव्हीवर बघितलं, हल्ली आरक्षणाचे बरेच आंदोलन होत आहेत, काय होत आहेत, मराठा आरक्षणाचा विषय होतो. पण ह्याच्या पण सगळा खेळ सरकार करताना दिसतोय. आता एक प्रेस कॉन्फरन्स होती, सगळे नेते बसलेले होते आणि समोर जरांगे पाटीलांचं ते मेळावा हे उपोषण होतं. आणि जे केंद्रात चाललंय तेच राज्यात चाललंय आणि जे राज्यात चाललंय तेच या मतदारसंघात चाललंय. आणि याच्यात कुठे बदल करायचा असेल तर आपल्याला रस्त्यावर उतरावं लागणार आहे आणि कुठेतरी परिवर्तनाची लाट यावी लागणार आहे आणि तेव्हाच हा बदल होणार आहे असं मला वाटतं. त्यामुळे सगळ्यांवर मोठी जबाबदारी आहे. महिला आरक्षणाचा विषय झाला, महिला आरक्षण देणार म्हणून सांगितलं, विधेयक मंजूर झालं, पण महिला आरक्षण कधी मिळणार, काय मिळणार हे माहित नाही. आम्हाला फक्त एकच आठवतं, सगळ्या महिलांना विचारते, आपल्याला एकच आठवतं की आपल्याला आरक्षण कोणी दिलं? आपल्याला आरक्षण दिलं एकच नेता, आदरणीय पवार साहेब, ज्यांनी आपल्याला 36% 50% आरक्षण दिलं आणि आमच्यासारख्या कितीतरी महिलांना. मी सरपंच होते, मी माझी कारकीर्द सरपंच पदापासून सुरुवात झाली, पण आता आमच्या कितीतरी महिला आरक्षणामुळे नेतृत्व करायला लागल्या, लोकप्रतिनिधी झाल्या. त्यामुळे हे सगळे दिखावे आहेत, फसवे आहेत आणि हे सगळे आभासी दुनिया दाखवली जाते आणि ही कुठेतरी आपण समजली पाहिजे, गेली पाहिजे आणि ह्याच्यावर आपण काम केलं पाहिजे. आता बऱ्याच जणांनी उल्लेख केला, कार्यकर्ते बोलले काय अडचणी आहेत, बऱ्याच जणांनी सांगितलं. आपले शेतकरी हवालदिल झालेले आहेत, पीक विमा असेल, बऱ्याच गोष्टी आहेत, कर्जमाफी असेल. कर्जमाफी कोणी केली? 70,000 कोटी एकदाच केली, पवार साहेबांनी केली. त्याच्यानंतर तशी कर्जमाफी झाली नाही. आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय सुप्रियाताई असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब असतील, हे महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी अतिशय प्रामाणिकपणे काम करतात. आज रात्रीचा दिवस करून ते फिरतायत मतदारसंघामध्ये आणि सगळीकडे काम करतायत, पूर्ण महाराष्ट्र तिथून काढतायत. त्यामुळे आज आपल्यावर खूप मोठी जबाबदारी आहे प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यावर. आज मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न असतील, इथे साधं हॉस्पिटल पण नाहीये सर. जर कोणाला आजारी पडले तर कांबुळीला जायला लागतं, नाही तर गोव्याला जायला लागतं, कोल्हापूरला जायला लागतं. त्यामुळे एखादं कोणी आजारी पडलं तर इथे कोणतीही व्यवस्था नाही आणि इतके वर्ष म्हणजे राजकीय इच्छाशक्ती कुठेतरी लागते की आपल्याला जर आपल्या लोकांसाठी काहीतरी करायचं असेल तर हॉस्पिटल उभारणी केली पाहिजे, कुठेतरी रोजगार मिळायला पाहिजे. आता आमची खेडी ओस पडायला लागली आहेत, आमचे तरुण शहराकडे जायला लागले. साहेब तुमच्याकडे वरच्या पट्ट्यामध्ये तरुणांना रोजगार चांगला आहे, चांगल्या पद्धतीचे तिथे शेती केली जाते आणि आज आपल्याकडे सगळं आहे. कोकणात काय नाहीये, सगळं पिकतं जे जगात नाही ते कोकणात आहे. तरी पण आपल्याला इतकं वाईट परिस्थितीचा सामना करावा लागतो. ना रोजगार, ना पर्यटन जिल्हा म्हणून तर पहिला घोषित झालेला हा सिंधुदुर्ग जिल्हा आहे, पण आज पर्यटनाची काय व्यवस्था आहे, काय अवस्था आहे आणि हे सगळं आज आपण कुठेतरी विचार करायला पाहिजे, याच्यावर काम केलं पाहिजे. आमच्या बचत गटाच्या महिला असतील, जर पर्यटन झालं असतं तर चांगले लोक आले असतील, आमच्या महिलांना काहीतरी रोजगार मिळाला असता, काहीतरी प्रोडक्ट्स त्यांनी बनवले असतील, त्यांना कुठेतरी उत्पन्नाचं साधन झालं असतं, एक महिला सक्षमीकरण झालं असतं, पण तसं काही झालेलं दिसत नाहीये आणि याच्यावर कुठेतरी आवाज उठवला पाहिजे. आपण सगळ्यांनी एकत्रित म्हणून काम केलं पाहिजे. खरं तर दोडामार्गचे बरेच लोक इथे आलेले आहेत. आता इथे आमचे महादेव देसाई बसले, दोडामार्गच्या त्या केर भेकुर्ली मधून आले, पण तिथे हत्तींचा आणि वन्य प्राण्यांचा इतका प्रादुर्भाव आहे, इतका त्रास होतो आणि ह्या सगळ्यांना किती वर्ष झाली ते दरवेळेला इथे आंदोलन पण त्या दिवशी केलेलं त्यांनी. त्याच्यानंतर मिटिंग झाली की हत्तींचा बंदोबस्त आम्ही करतो, पण अजून कोणतंही ठोस पाऊल उचललंय का? उचललंय का? महादेव देसाई आणि ते ग्रुप बसले, अजून कोणतंही ठोस पाऊल त्यांनी उचललेलं नाही. इथे आमचे संदीप गवस्कर असतील, चांदेलकर आहे, त्यांना माहिती आहे दोडावरची परिस्थिती अतिशय बिकट आहे. पाणी असतील, वन्य प्राण्यांचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न आहेत. सावंतवाडीमध्ये तर खूप प्रश्न आहेत, रोजगाराचा विषय असेल, अजून काही विषय असतील. ह्या सगळ्या विषयांवर काम करण्याची गरज आहे आणि खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इथे सावंतवाडी मतदारसंघामध्ये आम्ही वाढवण्याचं काम करतोय गेले 7
सगळेजण पदरमोड पडून काम करतात. आज सगळेजण इथे आले, हे सगळे एकनिष्ठ पक्षाची आहे. त्यांना काहीतरी मिळणार म्हणून कोण आलेलं नाहीये, की काहीतरी मिळणार आहे म्हणून आलंय की काय नाही. ते फक्त एकनिष्ठ पवार साहेबांबरोबर आहे, साहेबांच्या विचारांना मांडणार आहेत असे हे सगळेजण आहेत. आणि हे सगळं करत असताना आम्हाला मोठ्या मान्यवरांचं मार्गदर्शन लागतंय. आमचे प्रवीण भाई भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. अमितजी सामंत यांचं चांगलं मार्गदर्शन असतं. आणि बूथ संघटनेपर्यंत जाण्याचा आमचा मानस आहे. आम्ही करतोय का? बूथ संघटना बांधणी झालेली आहे. काही ठिकाणी आमच्या महिला आहेत, युवती संघटना, ते युवक चांगलं काम करतायत. आणि आमचे विवेक असतील, बरेच जण आहेत, जी चांगली टीम आहे ती हळूहळू अजून वाढतील आणि बूथ पर्यंत आम्ही सक्षमपणे चांगलं काम करू. खरं तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ याच्यामध्ये चांगल्यापैकी संघटना, म्हणजे तुम्ही आढावा घेतला असेल तुमच्या लक्षात येईल, प्रत्येकाने आपली मतं ही मांडलेली आहे. तर चांगलं काम या सगळ्यांचं आहे. आमचे तालुका अध्यक्ष असेल, तिन्ही तालुका अध्यक्ष चांगलं काम करतायत. सुरेश भाई दळवी आमचे दोडामार्गचे, ते आम्हाला चांगलं मार्गदर्शन करतात आणि त्यामुळे आम्ही चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. साहेब, मला एकच सांगायचंय, आदरणीय पवार साहेबांना आमचा एक निरोप फक्त द्या की मोडला होता संसार पण वाकला नाही कणा, मोडला होता संसार पण वाकला नाही कणा, पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. साहेबांचा आपण वेळ काढून आला. खरं तर कराडमध्ये म्हणजे माझी एक अटॅचमेंट आहे. मी 1 वर्ष तिथे इंजिनिअरिंग कॉलेजला होते आणि तिथलं एक तुम्ही जे प्रतिनिधित्व करता ते कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण साहेबांची कर्मभूमी असलेली आणि त्यांनी प्रतिनिधित्व केलेला मतदारसंघाचे तुम्ही आमदार आणि मंत्री म्हणून काम केले. त्यामुळे तुमच्याकडे बघण्याचा एक वेगळा आदर महाराष्ट्र राज्याचा आहे. त्यामुळे आम्हाला तुमचा अभिमान आहे आणि अशा मतदारसंघात तुम्ही काम करताय. त्यामुळे आम्ही खरंच तुम्ही आज इथे आलात आणि बराच वेळ देताय, त्याबद्दल मनापासून तुमचे आम्ही आभार व्यक्त करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलेली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. हे अंतिम अधिकार महामंडळाचे आहेत. निविदा प्रक्रिया ही कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही स्टेपला महामंडळ रद्द करण्याचे अधिकार महामंडळाला आहे. तुमचा निर्णय चालू शकतात पैसे दिलेली आहेत, जी तुम्ही बंद कपडे दिले ती कागदपत्र तुम्ही तुमच्या निविदाला तुम्ही वापरू शकता. मॅडम, पण त्याच्या तारखा घातलेल्या आहेत, परत तुम्ही तारखा घाला बदलवायला म्हणून परत काहीतरी फॉल्ट काढणार नाही. तुमचं ते काही तुमचे परत ते कागद परत नवीन करायचे लागणार. बरोबर हे प्रश्न विचारणं आमचं काम आहे. प्रसिद्ध करणार सोमवार किंवा मंगळवार, परंतु ती तारीख येणार ना, भयानक रक्कम भरण्याची तारीख शेवटची एवढी आहे म्हणून पावती चालणार आहे का? चालणार काय पावती? रक्कम आम्ही तुमची आहे अशी परत देतोय आम्ही.
मधुकर विकाजी बांदेकर स्टेशनला बोलवलेलं काय घाबरतात का ते कशाला घाबरतात तुम्ही कशाला बाकीचे सगळ्यांचीच घ्या मग एवढे निवेदन त्यांच्याकडे लिस्ट आहे ना हा फॉर्म चालेल काय प्रक्रियाच परत आम्ही राबवतोय त्यामुळे तुम्हाला दुसरे एक साहेब आमचे 600 रुपये फुकट गेले म्हणून त्याची जबाबदारी कोण घेईल? आता काय झालं आमचे पैसे भरणार आहेत ना उगाच काय घेतलं नाही तर पुसून काय तुमचं नाव सांगा पहिला नाव घेतलेलं आहे कल्पना आहे बोला टाकलं मी काय उत्तर लिहिलं अरे सांगितलं तुम्ही काय ते करा बरोबर आहे ना मी काय म्हणतो साहेब यांना काय देऊ नका हे जातील फक्त कारवाईची तुम्ही लेखी आश्वासन द्या लगेच
बॉन्ड पेपर प्लस आपण माझं नाव दिलंय तुम्ही कोणत्या पद्धतीने आम्हाला देणार आहात, चेकनी देणार आहात, कॅशनी देणार आहात, ते आम्हाला परत पेरेंटला बोलवणार आहात. तुमचे बँक डिटेल्स दोन मिनिटं माझं होतं का? मी बँक डिटेल बँक डिटेल आम्ही तुम्हाला बँक डिटेल द्यायला एवढं दोन मिनिटं माझं पूर्ण होते. बँक डिटेल द्यायला एवढं लवकर पुन्हा तुमच्याकडे लागणार. आम्ही 1000, 1200, 1500, 5000, 10,000 भरलेले आहेत फॉर्म फीचे, बरोबर आहे. जर जोरावर जर एखादा माणूस व्यक्ती जर दुसऱ्या फॉर्म फी होती अकाउंट वरती परत आला आज पूर्ण क्लिअर होते, तर त्या व्यक्तीला तिथून यायला खर्च 500 रुपये ते 1000 रुपये आहे, बरोबर आहे. एक तर 3 वेळा पहिले घातलेले आहेत, फॉर्म न्यायला आलेले आहेत, व्हेरिफिकेशन केलेले आहेत, या सगळ्या शंका ज्या आहेत बँक डिटेल्स द्या. काय आम्ही समजा आपण किती तासामध्ये पैसे ट्रान्सफर करणार लेखी द्या. टेंडरचे काही नियम आहेत ना, छोटी ही कमिटी आहे होतं बरोबर आहे, तुम्ही त्याचा रस्ता मागू शकता लेखी त्याच्यावरती कारवाई करून तुम्ही आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. या निविदा प्रक्रियामध्ये 62 निविदाकारांसाठी 230 निविदा अर्ज आलेले आहेत. यामध्ये तांत्रिक अडचण असल्यामुळं सदरची निविदा प्रक्रिया ही रद्द करावी
करावी लागते. सदरची बाब ही कमिटी मेंबर इथं निविदा ओपन करण्यासाठी आले असता कमिटीच्या लक्षात आल्यानंतर सदरची प्रक्रिया ही थांबवण्यात आलेली आहे. आपण 4 दिवसात सदरची निविदा प्रक्रिया ही परत चालू करतोय. नव्याने ही निविदा प्रक्रिया ही राबवावी लागणार आहे. साधारणतः किती निविदा वाढलेल्या गेल्या, निविदा भरलेल्या गेल्या, काय सांगू? 65 निविदांसाठी साधारणपणे 230 अर्ज आलेले आहेत. रिलीज झालं तर त्यांच्या समस्या आहेत, त्यांना अडचण आहे, त्याबद्दल काय उपाय? नाही, कसं आहे की तांत्रिकच अडचण निर्माण झाल्यामुळं आम्हाला अचानकच ही निविदा प्रक्रिया रद्द करावी लागते. यावर आम्ही जे त्यांचे बयाना रक्कम आहे आणि जी फॉर्म फी आहे आम्ही ती परत करणार आहोत. एसटीच्या अधिकारी देशमुख मॅडम, सॉरी मॅडम नाव दळवी शिंदे मॅडम यांनी सांगितलेलं आहे की तांत्रिक अडचण निर्माण झाल्यामुळे ही निविदा रद्द करण्यात आलेली आहे. आपण बघतो ही सर्व जे निविदाकार आहेत ते बहुसंख्येने ते उपलब्ध आहेत. राजकीय पक्ष देखील इथे येत आहेत आणि सगळ्यांना हा जो भूमिका आपली मांडत आहेत, सांगत आहेत. बरोबर ना, आम्ही आमच्या कामात नाही असा आणि तुम्ही तुमची कामं करतास, कायच कोण बोलत नाही असा. निर्णय काय तो द्या ना आमका. तुमची कामं करत बसू नको. आमका निर्णय हवा तो आमका द्या, आम्ही जातो. सकाळपासून थांबला 11 वाजल्यापासून आणि किती वेळ थांबतलो. ह्या ह्याच्यात डेंगू झालं तर मेलो आम्ही. चुकीचा काय. आणि सेटलमेंट जर करीत असलं तर सेटलमेंट करतो म्हणून सांगा, आम्ही घरात जातो. ह्याच्यात बदल काय नाही. जा असा तर क्लिअर आमचा बोलांचा नाही, ह्याच्यावरती बोलत नाही. निविदाकार आहे ते भडकत आहेत कारण ही निविदा प्रक्रिया आहे ती ही बऱ्याच उशीर लांबलेली आहे, त्यामुळे ते भडकलेले आहेत. आणि अशीच पद्धत जर राहिली तर ते आणि ते आक्रमक होत आहेत. आपण पाहिलं ही लाईव्ह दृश्य कशा पद्धतीने हे सुरू आहे. येथील जे आहे ते मी माझ्या कॅमेरामॅनना सांगेन की अन्य काही ज्या निविदाकार आहेत यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. नेमकं काय विषय आहे आणि जो निविदा रद्द केल्यामुळे हा विषय जास्त तापलेला आहे. येथे बहुसंख्य निविदाकार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगते? आम्ही सकाळपासून आलो आहेत. सकाळी 10 वाजेपर्यंत इथे आलो. 2 वाजता मी अर्ज टाकला आहे आणि हे आता निविदा देतात, फोडत नाही आहेत. याच्यावर आता उपाय काय? दोडामार्गून लोक लांबसून आले आहेत, त्याच्यावर आता हे काय कारवाई करणार? आम्हाला का तो निर्णय द्या, आम्ही जातो घरी. काय असेल ते स्पष्टपणे सांगत सुद्धा नाही ते लोक. चर्चा किती वेळ? आता वाजले किती बघा. आम्ही जाणार केव्हा घरी आणि काय करणार? आम्ही हे पोटासाठी धंद्यासाठी अर्ज केले आहेत, पुढे निर्णय काय देणार हे आता एसटीवाले सांगत नाही आहेत. जे निविदाकार आहेत ते आक्रमक झालेले आहेत. काय भूमिका, नेमकी ठोस भूमिका आहे ती जाहीर करा असं देखील सांगतायत. आणि जी निविदा रद्द केली आहे तांत्रिक कारण देऊन ती आपल्याला मान्य नाही असं देखील सांगितलंय. मोठा पोलीस फौजफाटा देखील इथे दाखल झालेला आहे. बहुसंख्य हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड पासून ते दोडामार्ग पर्यंत जे निविदाकार आहेत ते इथे दाखल झालेले आहेत. 65 ज्या निविदा ओपन करायच्या होत्या त्याच्यासाठी 230 अर्ज आलेले आहेत आणि त्याचे हे जे निविदाकार आहेत ते आक्रमक झालेले, अचानक ही रद्द केल्यामुळे आक्रमक झालेले एकंदरीत असं दिसत आहे. तशाच पद्धतीने ही बातमी संपूर्ण ठिकठिकाणी पोहोचल्यानंतर राजकीय पक्ष देखील इथे धाव घेत आहेत. मनसेचे सरचिटणीस परशुराम उपरके हे देखील दाखल झाले आहेत, तसेच भाजपचे कार्यकर्ते देखील झाले आहेत आणि सर्वच जे राजकीय पक्ष देखील ह्या सर्व निविदाकारांच्या विषयी ह्या एसटी प्रशासनाला धारेवर धरत आहेत. नेमकं काय भूमिका पुढे ठरते हे देखील आपण पाहणार आहोत आणि काय एसटी प्रशासन निर्णय घेणार याचा आता विचार करावा लागणार आहे. कारण निविदाकार भडकत आहेत. त्यांनी सांगितलं की आपण सकाळपासून येथे आहोत आणि काय नेमकं भूमिका अजून जाहीर करत नाही, त्यामुळे भडकत आहेत असं एकंदरीत दिसत आहे आपल्याला. आम्ही काय धंदे बाकी कोण आले काय बघा. हे लोकल लोक आलेले पण सिंधुदुर्गातले एकही भारता भरल्या, रस्त्याने कोल्हापूर लोक भरलेली आहे. काय आले ना इकडे? आम्ही येडे आहोत काम झालं आलो का इकडे? सेटिंग झालेली आहे जबरदस्ती. आम्ही आमची दुकानं एसटी महामंडळाच्या ह्याच्या चालू आम्ही परप्रांतीय रस्त्यावर चालवतो आम्ही. डेपो जागा एक काहीतरी करा. आता संसिलता सगळ्या 10 वाजल्यापासून भरतो इकडे. कागदपत्र 5-5 हजार रुपये खर्च झालाय. 5-5 हजार रुपये. उसाचे जे गाड्या असतात की नाही ते कोणाचे असतात? आपल्या असतात का? नाही तर आपल्यातलं कोण आहे बोला
बरोबर बरोबर नाही हा फाईन तुमच्या DTO कडे गेली, DC कडे गेली, सर्वांनी डोळे दाखवून जाहीर केलेत का? मग तुम्ही त्या एका पॉईंटची दानिक देताला त्या क्लार्कला त्या दानिक देणार, बाकी आम्ही बरोबर हे चुकीचं आहे. हे तुम्ही जे आहे ना, तुम्ही तुमच्याकडे गेली फाईल त्याची काय गेली? आणि साहेब आम्ही आता अमाऊंट टाकते त्याचं काय? हे लोक दोडामार्ग पासून देवगड पासून आहोत आम्ही. मग ते सकाळ आज दिवसभर गेले, त्यांच्या हाते खर्च झालाय, त्यांचे हाते सर्व कागदपत्र कागदपत्र 8 दिवस शोधायला गेले. ही बघणारी उद्या ते रोबोट आहे ते माणसं आहे इथली. ज्यावेळी आम्हाला पेपर रिटर्न देणार ना त्यावेळी त्याला दिसणार नाही काय अमाऊंट. मला तुम्ही सांगा माणसं आहेत ते रोबोट आहे ते सांगा. ह्याच्यात फक्त माणसं बघणार का रोबोट बघणार? उत्तर आहे 1 मिनिट. अमाऊंट जी आम्ही टाकली ती कोण बघणार ती सांगा. जी अमाऊंट टाकली ती कोण बघणार एवढं मला उत्तर द्या. हा 1 मिनिट. एक मिनिट बंद आहेत ना, मग ते हो साहेब तुम्ही कसं डबल घेऊन अमाऊंट टाकली ती कोण बघणार एवढं उत्तर द्या. एक मिनिट. हो साहेब तुम्ही उत्तर द्या. जी आमच्या अर्जावर अमाऊंट टाकली 220 जणांनी अमाऊंट टाकली ही तुम्ही कशी काय गुपित कशी काय ठेवणार तेवढं उत्तर द्या. ते लिफाफे सीलबंदच आहेत आणि सीलबंदच तुम्हाला परत मिळतील ना. कसे मिळणार? कधी मिळणार? आता द्यायचे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 2850 14 11 67. बघा आम्हाला या प्रोसिजरची लेखी आम्हाला परत पाहिजे. आम्हाला निवेदन दिलेले आहे त्यांच्याकडे लेखी आमची मागणी आहे. हे आमची पूर्तता त्यांनी करायची. हे टेंडर मागे करायचे नाही. हे आम्ही फॉर्म भरलेले आहेत. हे टेंडर त्यांची चुकी आहे, त्यांची चुकी आहे ही त्यांनी मान्य केलेली आहे. त्यामुळे त्यांनीच निर्णय द्यायचा आहे हा टेंडर परत काढायचा की नाही काढायचा आणि आमची बयानी रक्कम सगळी पुरी द्यायची की नाही द्यायची हा निर्णय त्याने घ्यायचा आहे. आणि आमचं हे टेंडर आता हे टाकलेलं आहे ते आता फोडून द्या आणि तुम्ही हे काय झालेलं ते लेखी द्या आम्हाला. आम्हाला यात काहीतरी शंका वाटेल. कायोबेर झालेलं आहे, सेटिंग झालेली आहे, त्यामुळे टेंडर पुढे जात आहे. त्यामुळे याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी. आहे असा टेंडर नॉर्म्स मध्ये 24 तास अगोदर ऑर्डिनन्स काढून लागतात, रद्द करूचा असतो. तो यांनी केला नाही. ह्यांच्या अधिकाऱ्यांची चूक आहे. कारण ह्यांच्या असलेल्या जरी त्या ग्राउंडनी काढली असाल तर ती फाईल DTO कडे DC कडे सगळीकडे जातात. मग ह्यांनी वाचलेली नाही काय? ह्यांनी वाचलेलं नाही. ह्यांच्या सर्वांचा अडचणीपणा ह्यांच्या काही नुकसान चुकीमुळे सर्वसामान्य यांना भूर्दंड बसतो. बरोबर आहे ना, बरोबर आहे. चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे. एखाद्या वेळी कोणताही जर टेंडर असेल तर टेंडरचा ऑर्डिनन्स जर काढायचा असेल, टेंडरचा जर पुढे ढकलण्याचा ऑर्डिनन्स काढायचा असेल
तर 24 तास अगोदर ऑर्डिनन्स करावा लागतो. टेंडर कुठे टाकलायचे नियमच आहे टेंडरचा, आणि त्याप्रमाणे यांनी केलं नाही. आता हे म्हणतात त्या अधिकाऱ्याचं, पण अधिकाऱ्याकडून फाईल DC-कडे DTO-कडे गेली ना, मग त्यांनी वाचलं नाही काय? त्यांनी मान्यता दिली ना टेंडर काढायला, मग त्यांनी वाचायला पाहिजे ना. मग आता यांनी काहीतरी मार्ग काढायला पाहिजे याच्यातून. मी यांका बोललोय काय, ह्यो लकोडं असंच ठेवा, तुम्ही आर्थिक लकोडं मागून घ्या, ठेवा, आणि उद्या तुम्ही फोडा आर्थिक लकोडं. तो टेक्निकल लकोडं समजा, चुकून पत्र येईल टेक्निकल लकोडामध्ये. या अधिकाऱ्यांनी आपल्या चुकीमुळे, ST विभागाच्या चुकीमुळे जर या लोकांना, सर्व आलेल्या बेरोजगारांना जर खेळत असतील तर चुकीचं आहे. ह्या अधिकाऱ्यांनी खऱ्या अर्थाने हे असलेला लकोडा ठेवावा, परत ते करावं, आणि त्यात तो लकोडा न घेता एकच आर्थिक लकोडा मागा. आर्थिक निधी मध्ये आला ना, त्याच्यातच आहे बरोबर ना. मग टेक्निकल लकोडा पाठवा, बरोबर, ते काहीतरी करा ना. तो टेक्निकल लकोडा काढा ना, हे अडचणी ह्यांच्या नियमाप्रमाणे टेंडर तो ऑर्डिनन्स 24 तासात काढून जा, 24 तास अगोदर काढून जा, एकदा कळवून जा. तुम्ही निविदा काढणार ना, निविदाचे नियम काय म्हणतात ते म्हणतात आम्ही कधी रद्द करू, असं नाही. अगोदर त्यांना ह्या काढून जा ऑर्डिनन्स. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलेली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. ओपन करताना नंतर मध्ये काही प्रोसिडिंग करतील ते का सहकार्य करा. प्रोसिडिंग तुम्ही मागू शकता नंतर. चला एक सिस्टम मध्ये पूर्ण होऊ द्या. चला मदत करा ओपन झाला. ओपन सहकार्य करू सर्वांनी यशस्वी शिष्टाचाराने हे ओपन करण्यात आले. आता हे ओपन करते, ओपन करू दे, ज्याच्या नशीब आहे ते लागणार आहे. आम्ही कोणतीही हरकत त्याच्याबाबत. पण आज काय होतं, आता निर्णय लागू दे. याच्यासाठी मनसे, भाजप आणि शिवसेनेच्या वतीने आपलं यशस्वी शिष्टाचार संजयजी पारकर, जीजी उपरकर यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि आमच्या तरुणांना एक वेगळ्या प्रकारे न्याय मिळवून दिला. आमदार यांनी मनसे, शिवसेना, सगळ्या भाजपात आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि आता हे आमचं टेंडर ओपन होतं. आपण आता पाहत आहोत की मनसे असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संदेश पारकर होते, तसेच मनसे सरचिटणीस परशुराम उपरकर होते आणि भाजपचे संदीप मिस्त्री होते. हे सर्वांनीच येथे येऊन या शिष्टमंडळाशी चर्चा केली, एसटीच्या शिष्टमंडळाची चर्चा केली आणि अखेर निविदाकारांचा प्रश्न हा लावून धरला आणि त्यामुळे ही निविदा ओपन करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. कुठेतरी हा राजकीय
पक्ष एकत्र आल्यामुळे ही जो हा निविदाकारांना अन्याय होता तो आता दूर होत आहे आणि निविदा प्रक्रिया सुरू होते. पण कशा पद्धतीने ही नक्की प्रक्रिया होतं त्यांच्या एक पद्धत आहे त्या पद्धतीने ही सुरू राहील. पण कुठेतरी हा जो गोंधळ होता तो एक आता संपलेला आहे. काय सांगाल ही निविदा प्रक्रिया सुरू झालेली आहे? आता तिघांनी निर्णय घेतलेला आहे आणि तिघांनी निर्णय घेऊन हा जनते आमच्या ह्यांना बाकीच्यांना सगळ्यांना मान्य झाला आहे. आता ते प्रक्रिया करून आता ते हे पडायला तयार झाले आहेत. त्यामुळे आम्हाला काय आता प्रॉब्लेम नाही आहे. निश्चितच ही प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. सर्व जे आहेत ते निविदाकार आता ही प्रक्रियेत सहभागी झालेले आहेत आणि सकाळपासून हे निविदाकार इथे बसून होते आणि अचानक ही निविदा रद्द करण्यात आली होती. दुपारी 3 वाजता यांना सांगितलं की ही निविदा रद्द करण्यात आली आणि त्यामुळे निविदाकारांनी हा एकच गोंधळ केला. त्यानंतर कणकवलीमध्ये प्रथमतः मनसेसाठी प्रश्न उपरकर दाखल झाले. त्याच्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संदेश पारकर दाखल झाले आणि त्यानंतर संदीप मिस्त्री भाजपचे हे देखील दाखल झाले. आणि यांनी सगळ्यांनी ह्या एसटी प्रशासनाला धारेवर धरलं. काही हा प्रकार सुरू आहे, कोणाच्या चुकीमुळे झाला अशा पद्धतीचे प्रश्न विचारले. निविदाकारांनी देखील हा प्रश्नांचा भडीमार केला. गोंधळ सुरू होता आणि कुठेतरी एक निर्णय आणि एकमत झालं की आता ही ओपन व्हायलाच पाहिजे, तरच आपण ठाम आहोत असे मुद्द्यावर हे निविदाकार होते आणि त्यामुळे ही निविदा प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. एकंदरीत एवढं आपल्याला दिसत आहे. पंचायत मीडियाचे पण आभार ते आम्हाला सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आम्ही धन्य आभारी आहोत. जी निविदा प्रक्रिया इथे त्रास सहन करावा लागला दुपारपासून तुम्ही आणि भाजपचे नेते हे आले काय सांगतो? त्यांचे पण आभार. त्यांनी आले त्यांच्यामुळे आमचा प्रश्न सुटला, नाही तर तो प्रश्न पण सुटला नसता. आणि कोकण मीडिया कोकण साधवाले पण आले त्यांच्यामुळे ही या बातमीला पण वाव भेटला. निश्चितच ह्या सर्व निविदाकारांनी कोकण साथचे आभार देखील सांगितलेले आहे. कारण कोकण साथ ही नेहमीच दरवेळी सर्वसामान्यांचे प्रश्न लावून धरते आणि त्यामुळे कुठेतरी सर्वसामान्य न्याय मिळण्याची गरज असते. अशा पद्धतीने आपण नेहमीच हे काम करत असतो. म्हणून ह्या निविदाकारांनी किंवा सर्वसामान्य नागरिक हे कोकण साथचे आभार मानत आहेत एवढंच आपल्याला दिसत आहे. कोकण साथ लाईव्हसाठी उमेश गुजडे, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. अर्चना घारेंनी दाखवली ताकद. एसटी निविदेचा गोंधळ, ठाकरे गट, बीजेपी, मनसे नेते एकत्र आणि अर्चना घारेंच्या उमेदवारीला ग्रीन सिग्नल. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.